संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू, हे अधिवेशन देशाच्या विकासाला आणखी गती देणारं ठरेल, पंतप्रधानांची अपेक्षा. सर्वोच्च न्यायालयाचे 47वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती शरद बोबडे यांनी घेतली शपथ. राज्यात अजूनही सत्ता स्थापनेबाबत पेच कायम, दिल्लीत आज शरद पवार काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांची भेट घेणार. श्रीलंकेचे माजी संरक्षण सचिव गोताबाया राजपक्षे अध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजयी, आज घेणार पदाची शपथ. आणि आयसीसीनं जाहीर केलेल्या कसोटी क्रिकेटच्या क्रमवारीत भारताचे मोहम्मद शमी आणि मयंक अगरवाल यांची वरच्या स्थानांवर छेद. नमस्कार, 11:00 बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. आता पाहूया सविस्तर वृत्त. पहिली बातमी अर्थात संसदेची. संसदेचं हिवाळी अधिवेशन आज सुरू झालं आहे. हे अधिवेशन अतिशय महत्वाचं असून देशाच्या विकासाला गती देणारं ठरेल, अशी अपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अधिवेशन सुरू होण्यापूर्वी केलेल्या आपल्या निवेदनात व्यक्त केली. यह सत्र भी जैसे पिछली बार नई सरकार बनने के बाद सभी दलों के सहयोग के कारण, सभी माननीय सांसदों के सहयोग के कारण, हर किसी की सक्रिय सकारात्मक भूमिका के कारण गत सत्र अभूतपूर्व सिद्धियों से भरा हुआ था. और ये मुझे सार्वजनिक रूप से गर्व से कहना चाहिए कि ये सिद्धि सरकार की नहीं होती है, ये सिद्धि ट्रेजरी बेंच की नहीं होती है, ये सिद्धि पूरे सदन की होती है और सभी सांसद उसके हकदार होते हैं. और इसलिए मैं फिर एक बार सकारात्मक सक्रिय भूमिका के लिए सभी सांसदों का आभार व्यक्त करता हूं और आशा करता हूं ये सत्र भी देश के विकास की यात्रा को, देश को गति देने में दुनिया जिस तेजी से आगे बढ़ रही है उसके साथ कदम मिलाने का सामर्थ्य हम हमारी संसद में भी प्रकट करें. हम सभी मुद्दों पर खुलकर के चर्चा चाहते हैं. उत्तम से उत्तम बहस हो यह आवश्यक है. वाद हो, विवाद हो, संवाद हो, हर एक कोई अपनी बुद्धि शक्ति का प्रचुर मात्रा में उपयोग करें और सदन की चर्चा को समृद्ध बनाने में योगदान दें. जम्मू काश्मीरमधली सद्यस्थिती, आर्थिक मंदीचं सावट, बेरोजगारी यासारख्या महत्वपूर्ण विषयांसोबतच या अधिवेशनात नागरिकत्व सुधारणा विधेयक प्रामुख्यानं मांडलं जाण्याची शक्यता आहे. 1982 चिटफंड कायदा सुधारणा करण्यासाठी केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन चिटफंड सुधारणा विधेयक 2019 देखील लोकसभेत सादर करण्याची शक्यता आहे. याशिवाय नव्या आणि देशांतर्गत उत्पादन कंपन्यांना नवजीवन देण्यासाठी उद्योजक करात कपात करण्यासाठीचं विधेयक देखील मांडलं जाईल. त्यासाठी आयकर अधिनियम 1961 आणि वित्त विधेयक 2019 सुधारणा करण्याचं प्रस्तावित आहे. तसंच या अधिवेशनात ई सिगारेट्स आणि तत्सम उत्पादनांच्या उत्पादन साठवणूक आणि विक्रीवर बंदी घालण्यासाठीचा अध्यादेश जारी करण्यात आला आहे. त्या अध्यादेशाचं कायद्यात रुपांतर करण्यासाठीचा प्रस्तावही मांडण्यात येणार आहे. सरकारनं गेल्या कार्यकाळात देखील नागरिकत्व सुधारणा विधेयक अधिवेशनात मांडलं होतं, मात्र त्याला विरोधकांनी केलेल्या तीव्र विरोधामुळे ते संमत होऊ शकलं नाही. म्हणूनच या अधिवेशनात ते नव्यानं मांडलं जाणार आहे. या अधिवेशनात 26 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या संविधान दिनानिमित्त दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक देखील होणार आहे. दरम्यान संसदेच्या आजपासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं काल नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. हिवाळी अधिवेशनात सरकार सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी तयार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या बैठकीत सांगितलं. संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांनी सर्वपक्षीय बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. केंद्रीय मंत्रिमंडळातल्या शिवसेनेच्या अरविंद सावंत यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर या अधिवेशनात दोन्ही सदनात शिवसेनेला विरोधी बाक देण्यात आल्याचंही जोशी यांनी सांगितलं.
या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या घटक पक्षांचीही नवी दिल्लीत बैठक झाली. रालोआच्या घटक पक्षांची विचारधारा कदाचित भिन्न असली तरी रालोआ म्हणजे एक मोठं कुटुंब असून छोट्या मतभेदांमुळे ते डळमळणार नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. भाजपा अध्यक्ष अमित शहा, लोकजनशक्ती पार्टीचे अध्यक्ष चिराग पासवान, अपना दल अध्यक्ष अनुप्रिया पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. रालोआच्या घटक पक्षांमध्ये अधिक समन्वय राहावा यासाठी रालोआ संयोजक नेमण्यात यावा असं मत चिराग पासवान यांनी बैठकीनंतर बोलताना व्यक्त केलं. शिवसेना पक्ष रालोआच्या जुन्या घटक पक्षांपैकी एक असल्यामुळे या पक्षाची अनुपस्थिती बैठकीमध्ये जाणवली असंही पासवान यावेळी म्हणाले. दरम्यान भाजपा संसदीय मंडळ पक्षाचीही काल बैठक झाली. आता पाहूया लोकसभेतल्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण. श्री डीएम कातीर आनंद. மக்கள் சபையின் உறுப்பினராக தேர்ந்தெடுக்கப்பெற்ற துரைமுருகன் கதிரானந்த் என்னும் நான் சட்டப்பூர்வமாய் நிறுவப்பட்டுள்ள இந்திய அரசமைப்பில் உண்மையான நம்பிக்கையும் பற்றுதலும் கொண்டிருப்பேன் என்றும் இந்திய நாட்டின் ஆதிபத்தியத்தையும் ஒருமைப்பாட்டையும் நிலைநிறுத்துவேன் என்றும் நான் மேற்கொள்ள இருக்கும் கடமையை நேர்மையுடன் நிறைவேற்றுவேன் என்றும் உளமாற உறுதி கோருகிறேன். மாநில சதஸ்ய ப்ளீஸ் सीट पे माननीय सदस्य. माननीय सदस्यगण, मुझे सभा को हमारे नौ भूतपूर्व सदस्य और राज्यसभा के वर्तमान सदस्य डॉक्टर सुधीर राय, श्री राजा परमाशिवम, श्रीमती सुषमा स्वराज, श्री जगन्नाथ मिश्र, श्री अरुण जेटली जी, श्री सुखदेव सिंह, श्री राम जेठमलानी, डॉक्टर नरमली शिवप्रसाद, श्री बी एल शर्मा प्रेम और गुरदास दास गुप्त के दुखद निधन के बारे में सूचित करना है. डॉक्टर सुधीर राय पश्चिम बंगाल के वर्धमान संसदीय निर्वाचन क्षेत्र से 8वीं से 10वीं लोकसभा के सदस्य थे. आपण पाहत होतो लोकसभेतल्या पहिल्या दिवसाच्या कामकाजाचं हिवाळी अधिवेशनातलं थेट प्रक्षेपण. वळूया पुढील बातम्यांकडे. राज्यातल्या राजकीय घडामोडींसंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांच्यात आज नवी दिल्ली इथं चर्चा होणार आहे. राज्यातली राष्ट्रपती राजवट संपुष्टात आणून सत्ता स्थापनेबाबत निर्णय घेण्यासाठी ही बैठक होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी पुण्यामध्ये पत्रकारांना दिली. जी परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती व एकंदरीत महाराष्ट्राच्या परिस्थितीवर चर्चा झाली आणि राज्यात राष्ट्रपती राजवट असताना लवकरात लवकर एक पर्याय सरकार निर्माण झालं पाहिजे या निष्कर्षाकडे आम्ही पोहोचलो. राज्यात सध्या निर्माण झालेल्या स्थितीवर चर्चा करण्यासाठी पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या गाभा समितीची बैठक झाली. राष्ट्रपती राजवट लागू झाल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यात लवकरात लवकर पर्यायी सरकार निर्माण करण्याची गरज या बैठकीत व्यक्त केल्याची माहिती नवाब मलिक यांनी यावेळी दिली.
देशाचे 47वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती शरद अरविंद बोबडे यांनी आज सकाळी शपथ घेतली. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी त्यांना राष्ट्रपती भवनात झालेल्या शपथविधी कार्यक्रमात पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. सरन्यायाधीश रंजन गोगोई काल सेवानिवृत्त झाले. सरन्यायाधीशपदी बोबडे यांची निवड सेवा ज्येष्ठतेनुसार झाली आहे. गेल्या 2 वर्षांच्या काळात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या महत्वाच्या निकालांमध्ये न्यायमूर्ती बोबडे यांचा सहभाग होता. अनेक दशकांपासून प्रलंबित असलेल्या अयोध्येतील वादग्रस्त जागेचा निकाल देणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या 5 सदस्यीय घटनापीठांमध्येही बोबडे यांचा समावेश होता. न्यायमूर्ती बोबडे मूळचे नागपूरचे असून त्यांचे वडील अरविंद बोबडे हे सुद्धा ज्येष्ठ विधिज्ञ आणि महाराष्ट्राचे महाधिवक्ता होते. न्यायमूर्ती शरद बोबडे यांची कारकीर्द 17 महिन्यांची असेल आणि ते सरन्यायाधीश या पदावरून 23 एप्रिल 2021 या दिवशी निवृत्त होतील. 2025 पर्यंत 5 अब्ज डॉलर्सची संरक्षण निर्यात करण्याचं उद्दिष्ट संरक्षण उद्योग धोरणाच्या मसुद्यात निर्धारित केलं असल्याची माहिती संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिली आहे. ते थायलंडमध्ये बँकॉक इथं इंडिया रायझिंग परिषदेत बोलत होते. हे उद्दिष्ट महत्वाकांक्षी असलं तरी गेल्या 2 वर्षात भारताच्या संरक्षण निर्यातीत सुमारे 6 पट वाढ झाली आहे हे लक्षात घेतलं पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. 2019-20 या वर्षात संरक्षण क्षेत्रासाठी 8 अब्ज डॉलरची तरतूद करण्यात आली असून सुमारे 65% सुटे भाग प्रणाली यांचे परवाने रद्द केले असून हे भाग आता स्वतः तयार करू शकत असल्याचा विश्वासही संरक्षण मंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. बातमी आंतरराष्ट्रीय आहे. श्रीलंकेचे माजी संरक्षण सचिव गोताबाया राजपक्षे श्रीलंकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजयी झाले आहेत. त्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी साजिद प्रेमदासा यांचा पराभव केला. श्रीलंकेचे माजी अध्यक्ष महिंदा राजपक्षे यांचे ते बंधू असून श्रीलंकेतल्या एलटीटीई या संघटनेशी झालेल्या संघर्षाच्या वेळी संरक्षण सचिव म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. गोताबाया यांच्या विजयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. गोताबाया आज श्रीलंकेच्या अध्यक्षपदाची शपथ घेणार आहेत. भारतामध्ये पुढील दशकात अत्यंत वेगानं आर्थिक प्रगती करण्याची क्षमता असल्याचं मत मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक बिल गेट्स यांनी व्यक्त केलं. नवी दिल्लीत एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे विधान केलं आहे. या आर्थिक प्रगतीमुळे भारतीयांना मोठ्या प्रमाणात गरिबीतून बाहेर काढलं जाईल आणि सरकारला आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात गुंतवणूक करण्यास वाव मिळेल असंही ते म्हणाले. आधार कार्ड प्रणालीचंही बिल गेट्स यांनी कौतुक केलं. भारतीय वित्तीय सेवा क्षेत्र आणि औषध क्षेत्र चांगली कामगिरी करत असल्याचंही बिल गेट्स या मुलाखतीत म्हणाले. नामवंत लेखिका आणि नाटककार शांता गोखले यांना काल मुंबईत मुंबई लिटफेस्टच्या साहित्य महोत्सवात जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. शांता गोखले या संगीत नाटक अकादमी पुरस्काराच्याही मानकरी आहेत. त्यांनी अलीकडेच आपलं आत्मचरित्र प्रकाशित केलं आहे. इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषेतल्या विपुल लिखाणामध्ये आपल्याला विचारण्यात येतं. या भाषांमध्ये आपलं स्वतःचं नादमाधुर्य आहे असं मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. मुंबई पोलिसांचा स्वरतरंग हा कार्यक्रम काल मुंबईत मरीन ड्राईव्ह इथल्या पोलीस जिमखान्यात राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मुंबई पोलीस आयुक्त संजय बर्वे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात मराठी चित्रपट सृष्टीतल्या अनेक कलाकारांनी नृत्य आणि गाणी सादर केली. दिव्यांग सदस्यांना सक्षम बनवण्याच्या हेतूनं निधी गोळा करण्यासाठी मुंबईतल्या कांदिवली इथं काल एनेबल एथॉन या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. एका खासगी शैक्षणिक संस्थेच्या आंतरमहाविद्यालयीन महोत्सवाच्या निमित्तानं हा उपक्रम राबवण्यात आला. या दिव्यांग व्यक्तीसाठी काही स्पर्धाही घेण्यात आल्या. आंतरमहाविद्यालयीन महोत्सव साजरा करण्यासाठी दरवर्षी अनोखी संकल्पना हाती घेतली जाते. यामध्ये मुंबईचं प्रतिबिंब अधोरेखित होतं. या उपक्रमामुळे दिव्यांगजनांच्या काहीशा अडचणी दूर होण्यास मदत होईल असा विश्वास संस्थेच्या संचालकांनी व्यक्त केला. मुंबई उत्तर विभागाचे खासदार गोपाळ शेट्टी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. बातमी आहे क्रिकेटची. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं जाहीर केलेल्या कसोटी क्रमवारीत गोलंदाजांच्या यादीत भारताच्या मोहम्मद शमीनं 7व्या स्थानावर झेप घेतली आहे. जसप्रीत बुमराह 4थ्या क्रमांकावर आहे. रविचंद्रन अश्विन 10व्या क्रमांकावर आहे. फलंदाजांच्या यादीत मयंक अगरवाल 11व्या स्थानावर पोहोचला आहे. बांगलादेशविरुद्ध नुकत्याच झालेल्या कसोटी सामन्यात त्यानं द्विशतक झळकावलं होतं, त्यामुळे त्याच्या मानांकनात सुधारणा झाली आहे.
या यादीत ऑस्ट्रेलियाचा स्टीव स्मिथ पहिल्या स्थानावर असून विराट कोहली दुसऱ्या स्थानावर आहे. चेतेश्वर पुजारा चौथ्या आणि अजिंक्य रहाणे पाचव्या स्थानावर आहेत. हवामान. राज्यात पुणे इथं 18.2° सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू. हे अधिवेशन देशाच्या विकासाला आणखी गती देणारं ठरेल, पंतप्रधानांची अपेक्षा. सर्वोच्च न्यायालयाचे 47वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती शरद बोबडे यांनी घेतली शपथ. राज्यात अजूनही सत्ता स्थापनेबाबत पेच कायम. दिल्लीत आज शरद पवार काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांची भेट घेणार. श्रीलंकेचे माजी संरक्षण सचिव गोताबाया राजपक्षे अध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजयी, आज घेणार पदाची शपथ. आणि आयसीसीनं जाहीर केलेल्या कसोटी क्रिकेटच्या क्रमवारीत भारताचे मोहम्मद शमी आणि मयंक अगरवाल यांची वरच्या स्थानांवर झेप. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.